नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। मित्रांनो, आज हा शुभ दिवस आमच्या गावातलो आणि आज म्हणजे सुवर्ण अक्षराने लिहून ठेवावं असो दिवस आहे, कारण आज शनिवार आहे आणि शनिवार म्हटल्यावर मारुतीरायाचा वार। आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पालकरवाडीमध्ये, म्हणजे आमच्याच गावात पालकरवाडीमध्ये मारुतीरायाची जी जुनी मूर्ती होती मंदिरातली, तुम्ही मॅचीच्या वेळी जेव्हा मी तुमका व्हिडिओ टाकलेला आहे, जेव्हा मॅची भरवल्या होते तेव्हाच तुमका मारुती मंदिर दाखवलं। तिकडची जी मूर्ती होती जुनी, ती जुनी मूर्ती होती, त्या जागी नवीन मूर्ती स्थापन करूची आहे आणि त्यासाठी नवीन मूर्ती आत्ता घेऊन येली आहेत। तर आत्ताची जी मूर्ती आहे ना, त्याची मिरवणूक आपल्या बाजारपेठेतून काढूची आणि दत्त मंदिर, ह्या आपण मागे बघतो होता दत्त मंदिर आहे, दत्त मंदिरमध्ये जे नटून थटून इलेली महिला वर्ग जो आहे आणि जे पुरुष मंडळी आहे सदरे वगैरे घालून इलेली, आता तुमका मी या आजच्या व्हिडिओमध्ये दाखवतले। आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही मारुतीरायाची मूर्ती पण तुमका मी दाखवते। आणि दत्त मंदिराकडे थांबले, ढोलपथक आता येऊचा, ढोलपथक गेल्यानंतर इकडनं मिरवणूक काढून ती वाजत गाजत पालकरवाडी मंदिरापर्यंत त्या नेऊची आहे। तिकडनं ते विधिवत सगळी पूजा वगैरे, पूजा अर्चा वगैरे करून असं 3 दिवसाचा पूर्ण कार्यक्रम होतो। आणि तो 3 दिवसाचा पूर्ण कार्यक्रम तुमका आपल्या व्हिडिओमध्येच बघूक मिळतलो। छोटे छोटे व्हिडिओ करून टाकतले तुमका 10-15 मिनिटाचे, तर व्हिडिओ सगळे तुम्ही पूर्णपणे बघा आणि आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा। तर आता आपण जाऊया, मारुतीरायाची मूर्ती आणल्यानी आहे ती आपण बघूया आणि थोड्याच वेळात ढोलपथक केलेला आहे, तर ते पण तुमका मी दाखवण्याचा प्रयत्न करते। तर या गाडीतनं आपल्या मारुतीरायाची मूर्ती लिहा, जय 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 श्रीराम। तर ती जी गाडी आहे ना सजवलेली, त्याच्यात आपली मारुतीरायाची मूर्ती आहे ठेवलेली आणि इकडे आहे ना वरती खालचा जो बेस असता ना, मारुतीराया कुठल्या त्या बेसवर रवतलो ना, ती आतमध्ये पाषाण होता, तर त्याच्यावर दोघांचाही मिळून जवळपास 800 किलो वजन होता त्या मारुतीरायाचा। आणि आत्ताच आपल्याकडे ढोलपथक गेली होती बघा, त्या गाडीतून उतरतात ढोलपथक। आणि आपल्या गावातले जे महिला आहेत ना, ते बऱ्याच संख्येने इथे उपस्थित झालेले महिला आहेत आपले। इकडे तुमका दाखवते मी, हे बघा, मस्तपैकी फेटे वगैरे घालून इलेले आहेत। आणि आपल्या इतर जे इकडे आता ढोलपथक आहे बघा, लगेच आता ढोलपथक आपला ॲडजस्ट करून घेतले आहेत आणि मिरवणूक काढत काढत आपण तिकडे पालकरवाडीमध्ये जातलो।
आमच्या घरापर्यंत येईल, म्हणजे दत्त मंदिराकडनं आमच्या घरापर्यंत येईल. आणि आत्ता आपण तिकडे खाली जाऊया नाक्यावरचे. नाक्यावर आता कोणच नाहीत, नाक्यावरचे सगळे आणि बाजारातले पण सगळे खाली पालखी बरोबरच आहेत, म्हणजे मिरवणुकांना त्या मिरवणुकीबरोबरच आहेत. आणि गर्दी तर प्रचंड, बाजारातली पण लोक आहेत आणि पालखी तर सगळी टोटल झाडून पुसान सगळी गेलेली आहेत. तर तिकडे आता जाऊया, परत इकडनं चलत जाऊया आणि तिकडे बघूया परत एकदा.
आपल्या वाडीमध्ये मूर्तीचं आगमन झालेला, बाजारातून वाडीपर्यंत या. आता ह्या जो गेट आहे ना, इकडे कॅमेरा या गेट पासून आता मांडापर्यंत मूर्ती जाते या, आणि मांडावर गेल्यानंतर तिकडे स्टॉप होतो आपला कार्यक्रम. उद्या परत ती जुनी मूर्ती आहे ती तिकडनं काढतले आणि त्याचं विसर्जन करतले, आणि परवा सोमवारी आपली नवीन मूर्ती आहे ना ती तिकडे बसवण्याचा कार्यक्रम म्हणजे प्राण प्रतिष्ठापना त्याचा कार्यक्रम हा. इकडून आता या गेट पासून मांडापर्यंत तुमचं दाखवते. प्रथम नागरिक सरपंच श्रीमान परब तसेच या गावचे पोलीस पाटील महेश परब यांचंही या यात्रेत आपण झालेल्या मंडळाच्या वतीने धन्यवाद देतो. या 11, 12, 13, 14 या कार्यक्रमासाठी समोर आपल्याला दिसतात ती मारुतीरायाची मूर्ती. आता मी तुम्हाला ज्या वाटेने दाखवलं त्या वाटेने आतमध्ये मांडावर नेतो. या ठिकाणी नाव वाचून दाखवतो आणि त्यांचे एकदम जाहीर आभार मानतो. आबा ठाकूर
तर मित्रांनो आजचो कार्यक्रम पूर्ण झालेलो हा, म्हणजे मूर्ती पूर्ण बाजारातनं मिरवणूक काढून मांडापर्यंत येलेली हा आणि त्याचा उद्या आता जुनी मूर्ती जी आहे ना ती जुनी मूर्ती उद्या काढतले आहेत आणि त्याचं विसर्जन करतलेत मालवणमध्ये जाऊन, तर ती पण आपण व्हिडिओ बघणार आहोत। आणि दुसरी गोष्ट म्हणजे सोमवारी ह्या मूर्तीची म्हणजे आता जी मूर्ती आलेली आहे ना त्याची प्राणप्रतिष्ठापना ह्या मंदिरात करूची आहे। तर तुमका मी ह्या मंदिरातलं पण दाखवतोय, एक शेवटचा नजारा म्हणजे आठवण आपली राहावं होई कायम, त्यामुळे पूर्ण देऊळ तुमका आणि आतमधली मूर्ती कशी आहे ती पण तुमका मी दाखवतोय। थोडासा ढोलपथकाची जी झलक होती ती थोडीशी दाखवली मी। नाक्यावरनं आतमध्ये गेला त्यानंतर त्यांची जी सीमा पालकरवाडीची तिथून मग त्यांनी परत जंगी वरात काढल्यानी आणि आपल्या मांडापर्यंत नेल्यानी। तर ही व्हिडिओ शॉर्टमध्ये तुमका कशासाठी दाखवलं आहे मी, तर ही व्हिडिओ खूप मोठी झालेली आहे। तर ही व्हिडिओ खूप मोठी झालेली आहे, तर मी ही 2 पार्टमध्ये केलं आहे। एक छोटी पहिली केलं आहे ती म्हणजे छोटीशी जा, आणि जी दुसरी जी केलं आहे ना ती ढोलपथकची वेगळी स्पेशल व्हिडिओ केलं आहे, ती लवकरच दुसरं पार्ट म्हणून येतो, ती पण बघा आणि ही पण बघा। जर व्हिडिओ तुमका आवडली तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलवर जर कोण नवीन असतील तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करू विसरा नको। पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय।